म्हणजे आमचं इकडं डांगर येतं. डांगर म्हणजे काय माहिती का? तुम्ही त्याला काय म्हणतात, मी देतो नाव त्याचं, ते दाखवतो डांगर कसं असतं. तर तो एक पदार्थ मला खूप आवडतो, आठवतो. कारण आमची आई ते बनवायला लावायची आणि आमची ते कूलर होता, कूलर. तर कूलरमध्ये वर पाणी भरावं लागायचं. आताचं सिस्टीम नव्हती की बाबा पंप लागला आहे आणि पाणी पडत आहे, आणि ते पाणी भरावं लागायचं. पाणी भरून खाली असं जायचं, वाळायचे ताटे असायचे. मग त्या थंड पाण्यामध्ये ते डांगर ठेवून द्यायची आई, आणि मग जेवणाच्या वेळेला ते थंडगार प्यायचो. फ्रीजवर काहीच नव्हतं तेव्हा. हो, याला काय नाही, छानसं कापायचं. क्या बात आहे. हा मधला गर जो आहे तो काढून टाकायचा आणि याला किसून टाकायचं. आणि त्यानंतर हे किसल्यावर याच्यामध्ये थोडी साखर आणि थंड दूध, तर एक 300 ग्राम जर तुमचा पल्प निघाला असेल तर 100 ते 125 ग्राम त्याला दूध घाला. आणि शेवटी आवड तुमची आहे. काही लोक दूध न घालता सुद्धा घेतात, पण मला दूध घालून केलेलं आवडतं. आणि हे प्यायल्यानंतर इतकं शांत वाटतं, असं छान. आता ह्याला फ्रीजमध्ये ठेवतो. आता यावर गार्निशिंगसाठी तुम्ही बदाम पिस्ते घालू शकता, पण मी काय करतो, मी थोडे हे अनारदाणे आहेत माझ्याकडे,